आजचा आपला जो ब्लॉग आहे तो कोणत्याही गड किल्ल्यावरती नाही आहे. आपण आज जाणार आहोत सातारा शहरापासून 25 ते 30 किलोमीटर असणाऱ्या ठोसेघर धबधबा. आता आपण पोचलोय सज्जनगडच्या पायथ्याशी. आपल्याला या घाट रस्त्यानं जायचंय ठोसेघर धबधब्याला. तर नमस्कार मित्रांनो, सुशांत जाधव ब्लॉग चॅनलमध्ये मी सुशांत आपलं स्वागत करतो. आणि पहिल्यांदा मी तुमची क्षमा मागतो, कारण मागच्या आठवड्यात आपला कोणताही व्हिडिओ अपलोड झाला नाही, कारण पाऊस पण भरपूर होता आणि मला कुठं बाहेरही पडता आलं नाही. आणि त्याच्यामुळे कुठं ट्रेकिंगला वगैरे पण जाता आलं नाही, पाऊस भरपूर असल्या कारणाने. आणि आज आपला ब्लॉग हा कोणत्याही गड किल्ल्यावर नसून आपण आज जाणार आहे सातारा शहरापासून काही अंतरावर असलेल्या ठोसेघर धबधबा येथे. आणि हा धबधबा साधारण 600 फूट उंचीवरून पडतो खालती आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. जातानाच आपल्याला सज्जनगड लागतो. सज्जनगड झाल्यानंतर चाळकेवाडीचं पठार आहे, पवनचक्की भरपूर आहेत तिथं. सध्या मी चाललोय गणेश शिंदे, आपला मित्र, तुम्ही ओळखत असालच त्याला, नेहमी आपल्यासोबत असतो तो. आणि त्याच्याकडे जाऊन मग आम्ही दोघं 2 व्हीलरवरती पुढे जाणार आहोत. तर जाऊयात मित्रांनो, आणि तुम्हाला पण सोबत घेऊन चाललोय. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय सज्जनगडच्या पायथ्यापाशी आणि मागा हा आपण बघत आहात तो आहे सज्जनगड किल्ला. आणि आपल्याला ह्या घाट रस्त्यानं जायचं आहे ठोसेघर धबधब्याला. तर पावसामुळे काय तुम्हाला मध्ये आधी शूटिंग नाही दाखवता आलं, पण पुढे जर असाच जर पाऊस राहिला तर आपण आपल्याला माहिती आहे आपल्याकडे जो ॲक्शन कॅमेरा आहे, तर आपण ह्या ॲक्शन कॅमेऱ्यानं पुढचं शूटिंग करणार आहोत. तर पाऊस असला तर आपल्याला जास्त बोलता येणार नाही, त्यामुळं समजून घ्या तुम्ही. आणि चला मग जाऊया पुढे आणि पाहूयात. तर मित्रांनो, आता आपण ठोसेघर धबधब्याला जिथं जायला रस्ता आहे, तर त्यात आपण पार्किंग लॉटमध्ये पोचलो आहे. आणि पार्किंग लॉटमध्ये आपण गाडी पार्क करून आपण समोर जे आपल्याला गेट दिसतं आहे त्या गेटने आपल्याला धबधब्यापाशी जायला रस्ता आहे. आणि सध्या हे वन विभागाकडे याचं सगळं आरक्षित जागा असल्याने आपल्याला इथे सुरुवातीला प्रवेश शुल्क स्वीकारतात ते. आणि साधारण एका व्यक्तीस 20 रुपये असं प्रवेश शुल्क आहे. आणि 2 व्हीलर असेल तर 10 रुपये आणि 4 व्हीलर असेल तर 20 रुपये. तर मग जाऊयात मित्रांनो पुढे. आणि मित्रांनो, आज जाण्यापूर्वी आम्ही पावसात भिजल्यामुळे आम्हाला चहा पिण्याची फार गरज होती. आणि त्यामुळे आम्ही चहा पिण्यासाठी तिथेच असलेल्या स्टॉलवरती गेलो. आणि आता इथे चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत धबधब्यापाशी.